ए सळिया लाडच्या दा सौदा कुर्ता रावला चेचिनी खलाशवी दीपकूर की निष्ठवला ए सळिया लाडच्या दा सौदा कुर्ता रावला चेचिनी खलाशवी दीपकूर की निष्ठवला हाला चेचिनी खलाशवी दीपकूर की निष्ठवला चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठे खसो उगोर लुटी तशी प्रति दीपकानसो नुतात दरोग नवे मय जमा मिळा चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला ए सळिया लाडच्या सौदा कुर्ता रावला चेचिनी खलाशवी दीपकूर की निष्ठवला और वक्त पाइए जमा खावंदा मखकी बादी कारोबार का अश्वी बेखवंदा नुत्ताची बेरोजगार आहे नु सबखुरी वाडा चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला ए सळिया लाडच्या दा सौदा कुर्ता रावला चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला जुकुमा दौरजी उमशपे रुपये द्याळी नोतरातरे राबोडी पदी की शेरवडी तुमरा कर जनाई पमानसी जिळा चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला ए सळिया लाडच्या दा सौदा कुर्ता रावला चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला या खाजी जोडला दरिता निवली दिमाला सो असिनाची वावरी बटुरिया जमुंडा बास नुमो बास चेकी खुलीलावर वाला शुळा चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला माऊबास चेकी खुलीलाशवी दीपकूर की निष्ठे खसा हुगूर लुटी तशी प्रति दीपकानसा नुतात दरोग नवे मय जमा मिळा चेची निखलाशवी दीपकूर की निष्ठवला